Welcome student. Today we discuss some examples. Now, example number 4. Show that following pairs of a line are perpendicular. Solution. पहिले example पाहू. पहिले example perpendicular line show करायचं आपल्याला. Given line म्हणायचं तर. Given lines. Twice x minus 4y is equal to 5 and twice x plus y is equal to 70. आता याचा स्लोप काढून घेऊ. फॉर फर्स्ट लाईन आय कॅन राईट हिअर 4y इज इक्वल टू 4y या बाजूला घेऊ इज इक्वल टू 2x प्लस y इज इक्वल टू x बाय 2 प्लस 5/4 4 ने डिवाइड करायचं. कंपेअरिंग विथ y इज इक्वल टू mx प्लस c. तर m1 किती आला तर त्याला आपण 1/2 म्हणू. सिमिलरली सेकंड लाईन विचारात घ्यायची. ट्वाइस एक्स प्लस वाय इज इक्वल टू 70. देन वाय इज इक्वल टू मायनस ट्वाइस एक्स प्लस 70. कंपेअरिंग विथ वाय इज इक्वल टू mx प्लस c. m2 ची किंमत मग दुसऱ्या लाईनचा स्लोपला m2 म्हणून -2. आता इथं म्हणायचं सिन्स m1 आणि m2 आपल्याला परपेंडिक्युलर आहे का लाईन दाखवायची आपल्याला पेअर ऑफ. मी m1 ची किंमत आहे 1/2, m2 ची किंमत आहे -2. मग उत्तर किती यायचं -1. प्रॉडक्ट ऑफ स्लोप इज -1 म्हणायचं. हेन्स प्रॉडक्ट ऑफ स्लोप इज -1 आणि म्हणून काय म्हणतात हेन्स गिवन लाईन्स are perpendicular to each other. Okay, given line are perpendicular to each other. आता आकडा क्रमांक 2 परत म्हणायचं गिवन लाईन्स कोणकोणत्या लाईन y is equal to 2x plus 23 and 2x plus 4y is equal to 27. आता y is equal to 2x plus 23 याची तुलना करू आपण. Comparing with y is equal to mx plus c. then m1 is equal to 2. आता इथं दुसऱ्या लाईनचा विचार करू. 2x plus 4y is equal to 27. मग 4y is equal to minus 2x plus 27. y is equal to -2/4 times x 27/4. मग आता याचे comparing with y is equal to mx प्लस c. मग हेन्स m2 इज इक्वल टू दुसऱ्या लाईनला m2 म्हणून याचं उत्तर येईल -1/2 कारण की हे 2 आहे तर 4 आहे मग 1/2 चा भाग जातो. मग सिन्स m1 into m2 प्रॉडक्ट 2 into -1/2 once again we get -1 म्हणून इथे काय मिळालं आपल्याला दॅट इज प्रोडक्ट ऑफ स्लोप इज -1. This implies that the given lines are perpendicular to each other. ओके, म्हणजे दिलेली लाईन आपण परपेंडिक्युलर दाखवलेल्या आहेत. त्यांचा स्लोपचा प्रॉडक्ट काय आला -1 आणि याच्यावरून आपण ठरवलं की दोन लाईन कशा आहेत परपेंडिक्युलर आहेत. Now, example number 5. Find the equation of line which pass through the origin and make an angle 45 degree with line 3x minus y is equal to 6. ठीक आहे. आता याचं आपलं सोल्युशन लिहायचं आहे. इथं लिहू. आता given equation of line काय 3x minus y is equal to 6
that is y is equal to 3x plus 6 comparing with y is equal to mx plus c. मग m ची किंमत आपल्या या ठिकाणी मिळाली, ती किती मिळाली 3. ठीक आहे, लाईनचा स्लोप आपल्याला किती मिळाला 3. आपल्याला काय करायचं, इक्वेशन ऑफ लाईन विच पासिंग थ्रू द ओरिजिन म्हणून जाते मेकिंग अन अँगल 45 डिग्री विथ दिस लाईन. तर आता सिच्युएशन आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आता सिच्युएशन पहा, दिस इज आवर एक्स वाय ॲक्सिस, आवर लाईन इज पासिंग थ्रू दिस line making an angle of this line given line is 45 degree. ओके, मग आता ह्या लाईनचा स्लोप आपण काढलाय, त्याला आपण समजा m म्हणलं तर त्याचं उत्तर आपल्याला किती मिळाले 3 मिळाले. मग आता ह्या लाईनचा स्लोप आपल्याला काय म्हणावं लागेल, m1 मानू आपण, याला m2 म्हणू, आणि मग दोघांमधला अँगल आपल्याला माहिती आहे. मग टॅन थीटाच्या माध्यमातून आपण सहजरित्या हा स्लोप फाइंड आउट करू शकतो. ठीक आहे, आणि मग जर स्लोप मिळाला तर आपण लाईन ओरिजिन म्हणून जाते. मग काय, y इज इक्वल टू mx प्लस c, स्लोप फक्त मिळणं गरजेची गोष्ट आहे. ओके, आता इथे काय म्हणावं लागेल आपल्याला, लेट m1 किंवा ह्या स्लोपला आपण m1 म्हणून दिलेला स्लोपला या ठिकाणी आपण m1 नाव देऊ. ठीक आहे, आणि आता आपल्याला हवा आहे तो स्लोपला काय म्हणायचं आपल्याला m2 म्हणू, m म्हणू, m बी द slope of required line, and it make angle 45 degree with given line. कोणती, तर 3x minus 5 is equal to 6. याच्या बरोबर किती कोण तयार करते 45 डिग्री. म्हणून काय म्हणतात ना आपलं, hence tan 45 डिग्री इज इक्वल टू, मग आपलं सूत्र काय m1 मायनस m2. तर m1 ची किंमत आपण इथं ठेवू, m1 ची किंमत 3 मायनस m डिवाइड बाय 1 प्लस 3 इंटू m, असं आपण त्याचं उत्तर लिहू शकतो. आता 45 डिग्रीची किंमत किती 1 येते, मला 3 मायनस m डिवाइड बाय 1 प्लस 3m. आता मॉडच्या बाहेर काढायचं असं तर ऑन स्क्वेअरिंग बोथ साइड, ऑन स्क्वेअरिंग बोथ साइड वी गेट. मग 1 इज इक्वल टू इथं आलं 3 मायनस m ब्रॅकेट स्क्वेअर 1 प्लस 3m ब्रॅकेट स्क्वेअर. आता केल्यानंतर काय उत्तर येतं बघा, 1 इज इक्वल टू 9 मायनस 6m प्लस m स्क्वेअर. छेदामध्ये किती आलं 1 प्लस 3 6m, आणि पुढे काय आलं परत आपल्या ठिकाणी 9m स्क्वेअर असं लिहिता येईल. याला इकडे मल्टिप्लाय करा, 1 प्लस 6m प्लस 9m स्क्वेअर इज इक्वल टू 9 मायनस 6m प्लस m स्क्वेअर. ओके, आता याला इकडे घ्यायचं आपलं 8m स्क्वेअर प्लस 12m, हा इकडे आल्यानंतर मायनस 8 इज इक्वल टू 0. आता याच्यातून 4 कॉमन काढू शकतो आपण, 4 कॉमन काढा, 2m स्क्वेअर 3m मायनस 2 इज इक्वल टू 0. मग आता इथं 4 आलं, 2m स्क्वेअर प्लस 3m मायनस 2 इज इक्वल टू 0. इथं मायनस 4 उत्तर आलं. मग आता काय म्हणता येईल, 4 1 4, मायनस चिन्ह याला देवाला प्लस चिन्ह देऊ. ठीक आहे, मग 2m स्क्वेअर प्लस 4m मायनस m मायनस 2 इज इक्वल टू 0. याच्यातून कॉमन 2m इज इक्वल टू m प्लस 2 मायनस 1 टाइम्स m प्लस 2 इज इक्वल टू 0. m प्लस 2 इज इक्वल टू 2m मायनस 1 इज इक्वल टू 0. आणि मग उत्तर काय, m इज इक्वल टू मायनस 2 और m इज इक्वल टू 1/2. ठीक आहे, मग आता 2 लाईनी आपल्याला या ठिकाणी मिळू शकतात. ठीक, आता पहा मी इक्वेशन ऑफ लाईन, द इक्वेशन ऑफ लाईन पासिंग थ्रू origin having slope m is equal to minus 2 or m is equal to
1/2 इज काय रे y is equal to minus 2x or y is equal to 1/2x. That is what 2x plus y is equal to 0 or x minus 2y is equal to 0. एकतर हे इक्वेशन असेल किंवा हे इक्वेशन असू शकतं. दिस इज रिक्वायर्ड इक्वेशन ऑफ अ लाईन. ओके ठीक आहे. आता बाय एक्झाम्पल नंबर 6 अ लाईन पॅरलल टू द लाईन 2x plus y is equal to 7 and passes through the origin. Find its equation. आता कंडिशन बघा अशी, दिस इज एक्स ॲक्सिस. आपल्याला हे कळायला पाहिजे. आता चित्र काढता आलं की आपण उत्तरापर्यंत जाऊ शकतो. आपली लाईन कुठून जाते, दिस वन इज आवर रिक्वायर्ड लाईन. आपण रेड पेन या ठिकाणी ड्रॉ करतो. ही आर एल मीन्स व्हॉट रिक्वायर्ड लाईन. ठीक आहे, ही ओरिजिन म्हणून जाते. आता एक गिवन लाईन आहे ती तिला कशी, दिस वन इज गिवन लाईन विच इज पॅरलल टू द ही जी एल गिवन लाईन. ह्याला कशी पॅरलल आहे, मग ह्या लाईनचा स्लोप जो आहे तो तंतोतंत याला चालणार आहे. मग स्लोप जरी माहीत झाला लाईनचा तरी आपण सध्या इक्वेशन फाइंड आउट करू शकतो. मग आता काय करायचं आपल्याला, सुरुवातीला स्लोप ऑफ ह्या लाईनचा फाइंड आउट करून घ्यायचा. इथं म्हणायचं स्लोप ऑफ गिवन लाईन काय दिले, 2x plus y is equal to 7. That is y is equal to 2x minus 2x plus 7. Comparing with y is equal to mx plus c. तर m ची किंमत येते -2. ठीक आहे, m ची किंमत किती आली -2. मग आता काय म्हणायचं, सिन्स रिक्वायर्ड लाईन parallel to the given line, required line parallel to the given line, and hence slope of required line is डायरेक्ट लिहित आहे. स्लोप ऑफ रिक्वायर्ड लाईन इज इक्वल टू डायरेक्टच काय, दॅट इज वॉट m1 इज इक्वल टू m. म्हणजेच काय म्हणता ना आपल्याला, किंवा याला m1 म्हणलं तर m2 इज इक्वल टू m1. आणि मग m2 इज इक्वल टू किती लिहिता ना आपल्याला -2च. मग आता हेन्स दी रिक्वायर्ड इक्वेशन of the line passing through the origin is y is equal to mx. म्हणजेच काय, दॅट इज y is equal to -2x. म्हणजेच काय आलं, 2x plus y is equal to 0. दिस इज रिक्वायर्ड इक्वेशन ऑफ अ लाईन. ओके. बाय एक्झाम्पल नंबर 7 a line is parallel to the line x plus 3y is equal to 9 and passing through the point 2 7. Find the equation. आता ओरिजिन म्हणून जात होतं, आता फक्त पॉईंट मधून जातं. मग आता सोल्युशन आपण पाहू. सिच्युएशन अशी पहा, ही एक लाईन आहे, ही गिवन लाईन, याला आपण GL म्हणतो, आणि ही आपली रिक्वायर्ड लाईन आहे, ही RL आहे. हे दिलेल्या लाईनला कशी पॅरलल आहे आणि ही एका बिंदूतून जाते सांगितले, ए नावाचा बिंदू आहे 2 7. मग आता आपल्याला माहिती स्लोप पॉईंट फॉर्म वापरण्यासाठी ह्या लाईनचा स्लोपची गरज आहे आपल्याला, रेड लाईनची. मग ह्या लाईनचा स्लोप आपल्याला करावा लागेल. मग समजा ह्या लाईनचा गिवन लाईनचा स्लोप m1 म्हणलं की ह्या लाईनचा स्लोप m2 म्हणू. मग आता रिलेशन काय, दोज आर पॅरलल कंडिशन. मग आपल्याला माहिती m1 इज इक्वल टू m2, जो ह्या लाईनचा स्लोप म्हणून तोच ह्या लाईनला वापरतो. आणि मग स्लोप पॉईंट फॉर्मनुसार इक्वेशन ऑफ लाईन आपल्याला फाइंड आउट करता येऊ शकते. ठीक आहे मित्र. मग आता काय म्हणायचं, दी slope of given line y is equal to x plus 3y is equal to 9. That is what 3y is equal to -6 plus 9. Then y is equal to -1/3 times x plus 3. Comparing करू, comparing with y is equal to mx plus c. Hence m is equal to काय म्हणून आपण इथं -1/3. त्याला आपण m म्हणूनच म्हणू. ओके, त्याला आपण m1. स्लोप आपण त्याला म्हणलं किती आला, -1/3. आता सिन्स रिक्वायर्ड लाईन passing through
पासिंग थ्रू द पॉइंट कोणता पॉइंट आहे ए हॅव्हिंग कोऑर्डिनेट 2 7 अँड parallel to the line given line is the slope of required line passing through the point आणि parallel to the line सांगितलं गिवन लाईन. मग त्याला आपण M2 म्हणू. काय उत्तर येईल रे? तर त्याचं उत्तर येतं M1 कारण पॅरलल म्हणल्यानंतर म्हणून M2 ची किंमत आपल्याला -1/3 लिहिता येईल. मग इथं म्हणायचं दी required equation of line which passing through the point A having coordinate 2 7 and having slope -1/3 is y minus y1 is equal to m times x minus x1. That is what y1 म्हणजे कोण तर याचे कोऑर्डिनेट y minus 7 is equal to m ची किंमत आहे -1/3 x minus 2. ओके ठीक आहे. आणि मग इथे काय म्हणून मला तर 3 times y minus 7 is equal to -1 times x minus 2 and 3y minus 21 minus x plus 2 and x plus 3y minus 23 is equal to 0. ठीक आहे. हे आपलं रिक्वायर्ड इक्वेशन ऑफ लाईन या ठिकाणी मिळालेलं आहे. आपल्याला पाहायचं आहे सांगितलं अ लाईन इज परपेंडिक्युलर टू द लाईन 3x plus 2y minus 1 is equal to 0 and passes through the point 1 1 ह्या पॉइंट मधून जाते. फाइंड इट्स इक्वेशन. सिच्युएशन आपल्या लक्षात आली पाहिजे. आता लाईन इज परपेंडिक्युलर टू द लाईन. आता जी रिक्वायर्ड लाईन आहे ती समजा अशी आपण गृहीत धरू. दिस इज RL आणि ही गिवन लाईन आहे. ठीक आहे. अशा प्रकारची ZL आणि ही याला कशी परपेंडिक्युलर आहे. ह्या लाईनचा स्लोप जो आहे त्याला आपण M1 म्हणू. इथं आपण M2 म्हणू. व्हॉट इज द रिलेशन बिटवीन दीज टू स्लोप. हे कसं असणार मायनस टाइम M1 असणार. याचा स्लोप काढायचा मायनस टाइम याला चालायचा आणि आपला जी लाईन आहे रिक्वायर्ड लाईन ह्या A नावाच्या बिंदूतून जाते हॅव्हिंग कोऑर्डिनेट 1. मग स्लोप माहित झाला की तुम्ही सहजरित्या स्लोप पॉईंट फॉर्मनुसार इक्वेशन ऑफ लाईन फाइंड आउट करू शकता. ठीक आहे. मग आता काय म्हणायचं आहे स्लोप ऑफ डायरेक्ट सुरुवात करू. स्लोप ऑफ गिवन लाईन. मग लाईन कोणती 3x plus 2y minus 1 is equal to 0. दॅट इज कसं कम्पेअर करायला आपल्याला घ्यायचं 2y is equal to किंवा दॅट इज कम्पेअरिंग विथ डायरेक्टच म्हणलं तरी चालेल. कम्पेअरिंग विथ अजून एक मार्ग आहे आपला स्लोप काढण्याचा x plus by plus c is equal to 0. Here a is equal to 3, b is equal to 2 and c is equal to -12. Hence slope of given line is काय सांगता येईल आपल्याला. इथं स्लोप न म्हणता फक्त गिवन लाईनच म्हणा. म्हणजे आता इथं आपला स्लोप ऑफ गिवन लाईन म्हणताय. गिवन लाईन काय आलं सूत्र -b/a. मग उत्तर काय आलं तर त्याला आपण M1 म्हणू. दॅट इज M1 -2/3. दिस इज स्लोप ऑफ अ गिवन लाईन. ओके. आता स्लोप झालेला आहे. आता रिक्वायर्ड लाईन म्हणायचं सिन्स रिक्वायर्ड लाईन इज परपेंडिक्युलर टू द गिवन लाईन. म्हणून काय रिलेशन हेन्स स्लोप ऑफ required line is equal to -1 upon slope of given line. आणि मग काय याला आपण समजा M2 म्हणू -M1
आणि मग उत्तर किती आलं -1/-2/3. इथं मायनस उत्तर आले. मायनस किती आलं 3/2. मग M2 ची किंमत आपल्याला किती मिळाली तर 3/2 या ठिकाणी मिळाली आहे. आता सिन्स रिक्वायर्ड लाईन passing through the point कोणत्या पॉइंट म्हणून जाते A having coordinate 1 1. Hence the by slope point form the equation of required line is काय येतं y minus y1 is equal to m times x minus x1. आता y minus y1 कोणता आहे 1, m ची किंमत येते m2 घेऊ आपण 3/2 आलं, x minus ठीक आहे. एक मिनिट इथं गडबड झाली आपली. इथे A/B आहे सूत्र, याचं उत्तर येईल -3/2. मग आपल्या इथं -3/2 या ठिकाणी घेऊ शकतो आपण -3/2. इथं उत्तर येईल 2/3. ओके, थोडी करेक्शन आहे आपली 2/3. ओके, थोडी करेक्शन आपल्या लक्षात घ्यायचे. ओके, आता इथं आपल्याला काय घ्यावं लागेल -2/3 घ्यावं लागेल. कारण की आपलं सूत्र काय A/B होतं ते मी उलटं लिहिलं तर B/A. ठीक आहे, इथं आता मल्टिप्लाय घ्या 1, मग 3y - 1 इज इक्वल टू 2 टाइम्स x - 1, मग 3y - 3 इज इक्वल टू 2x - 2. आणि मग सूत्र काय तयार झालं इथं बघा 2x - 3y इकडे आला तर +1 इज इक्वल टू 0, विच इज अ रिक्वायर्ड इक्वेशन ऑफ अ लाईन. ओके, ठीक आहे. पुढचा भाग आहे पॉइंट ऑफ इंटरसेक्शन ऑफ अ लाईन. आता पॉइंट ऑफ इंटरसेक्शन मध्ये नेमकं काय असतं, दी कोऑर्डिनेट्स ऑफ द पॉइंट ऑफ इंटरसेक्शन ऑफ टू intersecting lines. कोऑर्डिनेट्स ऑफ पॉइंट ऑफ इंटरसेक्शन ऑफ टू इंटरसेक्टिंग लाईन, म्हणजे जेव्हा दोन लाईन एकमेकांना छेदतात त्याला ह्या पॉइंटला काय म्हणायचं, पॉइंट ऑफ इंटरसेक्शन. ठीक आहे. लाईन्स कॅन बी ऑब्टेन बाय सॉल्विंग their equations simultaneously. आपण ते इक्वेशन सोडवले की आपल्याला पॉइंट ऑफ इंटरसेक्शन या ठिकाणी मिळतं. ठीक आहे. फॉर एक्झाम्पल नंबर 9, फाइंड द कोऑर्डिनेट्स ऑफ द पॉइंट ऑफ इंटरसेक्शन ऑफ लाईन. या दोन लाईन दिल्यात आपल्याला, त्यांचा पॉइंट ऑफ इंटरसेक्शन काढायला सांगितलंय. इथं काय म्हणायचं सुरुवातीला, गिवन इक्वेशन ऑफ लाईन. मग कोणतं आहे, x + 2y इज इक्वल टू 3 याला इक्वेशन 1 म्हणून, 2x - y इज इक्वल टू 1 याला इक्वेशन 2 म्हणून. आता हे आपल्याला सायमल्टेनियस सोडवायचं आहे. याला आपण क्रॅमर्स रूल देखील वापरू शकतो वगैरे वगैरे भरपूर वापरता येईल. आता इथे काय करायचं, 2 ने याला मल्टिप्लाय करू. इक्वेशन 1 प्लस इक्वेशन 2 मल्टिप्लाय बाय 2 वी गेट. इक्वेशन 1 मध्ये हा ऍड करायचं, पण याला 2 मल्टिप्लाय करून करायचं. x + 2y इज इक्वल टू 3, 4x + 2y -2y इज इक्वल टू 2, आणि देन आन्सर हे दोन गेट कॅन्सल, 5x इज इक्वल टू 5, देन x इज इक्वल टू 1. आता ही कोणत्या समीकरणात किंमत ठेवा, सबस्टिट्यूटिंग इक्वेशन 1 वी गेट 1 + 2y इज इक्वल टू 3, 2y इज इक्वल टू 2, देन y इज इक्वल टू 1. y ची किंमत 1 आली. हेन्स दी कोऑर्डिनेट्स ऑफ पॉइंट ऑफ इंटरसेक्शन
ऑफ लाईन्स, पॉइंट ऑफ इंटरसेक्शन ऑफ लाईन्स इज काय उत्तर आहे 1. ओके ठीक आहे. टू फाइंड द इक्वेशन ऑफ लाईन विच इज पॅरलर टू द एक्स ऍक्सिस विच इज पासिंग थ्रू द पॉइंट ऑफ इंटरसेक्शन, पॅरलर टू द एक्स ऍक्सिस अँड पॉइंट ऑफ इंटरसेक्शन म्हणून जाते ऑफ लाईन्स x प्लस 2y इज इक्वल टू 6 twice x मायनस y इज इक्वल टू 2. आता सोल्युशन आपल्याला सांगितले, सिच्युएशन लक्षात घ्यायचे. ह्या दोन आपल्याला गिवन लाईन दिलेल्या आहेत, ह्या पॉइंट ऑफ इंटरसेक्शन आहे आणि आपले एक्स वाय ऍक्सिस अशा प्रकारचा आहे. आता आमची जी लाईन आहे, रिक्वायर्ड लाईन जी आहे ती ह्या पॉइंट ऑफ इंटरसेक्शन म्हणून जाते आणि एक्स अक्षाला पॅरलल असते. तर त्या लाईनचं इक्वेशन आपल्याला काढायला सांगितलेलं आहे. मग सुरुवातीला आपल्याला पॉइंट ऑफ इंटरसेक्शन काढून घ्यावं लागेल. इथं म्हणायचं गिवन इक्वेशन्स ऑफ लाईन्स, एक्स प्लस 2y इज इक्वल टू 6 सेमी नंबर 1 twice x मायनस y इज इक्वल टू 2 सेमी नंबर 2. ओके. मग आता काय करावं लागेल रे, आता या दोघांची बेरीज करावं लागेल आपल्याला. आता काय करायचं आपल्याला, इक्वेशन 1 प्लस इक्वेशन 2 मल्टिप्लाय बाय 2 मग सारखंच वी गेट. इक्वेशन 1 कोणतं आहे, एक्स प्लस 2y इज इक्वल टू 6. तर आता ट्वाइस एक्स 4x प्लस मायनस 2y इज इक्वल टू 4. आता इथं आपण बेरीज करणार आहे, हे दोन्ही गेट कॅन्सल. 5x इज इक्वल टू 10 and x इज इक्वल टू 2. सबस्टिट्यूटिंग इक्वेशन 1 वी गेट. आता 1 मध्ये ठेवल्यानंतर काय म्हणून 2 प्लस 2y इज इक्वल टू 6, 2y is equal to 6 minus 2, then y is equal to 4, then y is equal to 2. Hence, point of intersection of given lines is किती रे, तर A having coordinate 2 2. आता since required line passing through A having coordinate 2 2 and parallel to x axis, hence the equation of required line is सम y इज इक्वल टू 2. आपले समीकरण आता त्या दोन मधून जाते म्हणून x इज इक्वल टू y इज इक्वल, फक्त y इज इक्वल टू 2 असं असतं. म्हणजे आपण लिहू शकतो y मायनस 2 इज इक्वल टू 0 विच इज रिक्वायर्ड इक्वेशन ऑफ अ लाईन विच इज पॅरलल टू द एक्स ऍक्सिस. आता तुम्हाला सिच्युएशन दाखवतो. हा तुमचा एक्स ऍक्सिस आहे, आमचे पॉईंट हे पॉईंट आहे, तुमचा याचे कॉर्डिनेट 2 2 आहे. इथून अशी आपली लाईन जाते रिक्वायर्ड लाईन. मग आता याचं कायमस्वरूपी y इज इक्वल टू काय असणार आहे, 2च असणार आहे. एक्स फक्त इथं आलाय पण y मात्र कायमस्वरूपी काय असणार आहे, 2 असणार आहे. कळतंय. आता हाच प्रश्न असा विचारला पॅरलल टू द y ऍक्सिस, तर काय विचारला असतं, मी काय लिहिलं असतं x इज इक्वल टू 2. म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला प्रश्न बदलला तरी उत्तर बदलता येऊ शकतं. ठीक आहे.